आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तालुक्यातील आनंदवाडी येथील स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून वाऱ्या पावसामुळे स्मशानभूमीवरील पत्रे खाली कोसळून स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे। स्मशानाचं काम होतं स्मशानाचं आधी काम होते आणि ते झाल्यानंतर आपण ही कामं देऊ। कामं देताना सगळी त्यात आम्ही काय करतो, दोन भाग करतो, तातडीची कामं आणि आवश्यक असणारी कामं। बरोबर, तातडीच्या कामामध्ये 10 कामं देऊ तेव्हा 4 कामं करणार। 4 कामं दिली ते इथून हा वार्ड आमचा तुळशीनगर पर्यंत आहे, म्हणजे 8 नंबर वार्ड आहे ना, तो सोडून पूर्ण वरती गेलेला आहे। तुळशीनगर पूर्ण आमच्या वार्डमध्ये नलाडे कॉम्प्लेक्स विजयकर नगरी हे सर्व आमच्या वार्डमध्ये आहे 8 नंबर। आणि ही आमची दक्षिणवाडी आहे 9 नंबर वार्डमध्ये पण जगतापडी 9 नंबर वार्ड माने असं आहे। त्याच्यामुळे एकाच वेळी जर 3-4 कामं दिली ना तर मला आवश्यक काम आहे। आपण त्यात 2 भाग करतोय। कामं सगळी नगरपंचायतीच्या एकत्र आपल्या ग्रामसभेला निवडून पण आता काय दिलेलं आहे की आम्ही हे पण पाठपुरावा जास्त काही झालं एखादा निधी कितपत येतात आणि त्या निधीप्रमाणे तुम्ही तरी या कामं करा ना। ठीक आहे, तुमचा फंड जास्त प्रमाणात अंदाज भेटून समजा एखादा निधी आम्हाला याचा द्या गरज आहे ही वस्तू जर बघितली तर ते होऊ शकते। कारण कसं आहे कमी आहे तेवढ्याच कुठले कामं करा ना, पण कामं तरी होऊन देत ना। नाही, आता कसं आहे म्हणजे आता आपल्याला एक प्लस पॉईंट असा आहे की आमदार असताना जेवढा निधी असतो तो लिमिटेड असतो, मंत्र्यांना निधी हा भरपूर असतो। त्यामुळे आपल्याकडे आता मंत्रिपद असल्याने आपण त्याचा फायदा घेऊया आणि पाठपुरावा करूया। फक्त त्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे, जे लोकप्रतिनिधींनी करायचं होतं। प्रत्येक वॉर्डमध्ये म्हणूनच एक लोकप्रतिनिधी निवडून दिलेला असतो ना, की त्या वॉर्डमधल्या असणाऱ्या समस्या त्या संबंधित यंत्रणेपर्यंत नेऊन त्या सोडवायच्या आहेत। पण आपले लोकप्रतिनिधी कदाचित कमी पडत आहेत किंवा त्यांना काय कळतच नाही आहे, काय आहे ते आपल्याला काही कळत नाही आहे। पण जेव्हा जेव्हा आम्ही पालकमंत्र्यांना भेटलो तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे, माझ्यापर्यंत कामं येऊ द्या, तुम्ही नाही केली तर तुम्ही बोला, असं तर त्यांनी सांगितले। अर्थात हा सर्व निधी जास्त प्रमाणात होता आमच्याकडे काय कशांतरी व्यवस्थित ठेवा, बरोबर ना। म्हणजे तर गार्डन करणार हे करणार अशा पद्धतीनुसार अपेक्षा नगरसेवक करते, आम्ही ती अपेक्षा करत नाही। आम्हाला सध्या तरी काय निधी पूर्ण करण्यासाठी पावसाळा हा अशा निधी जास्त प्रमाणात होणार ना, मग शाळेत काय करतात तेवढा निधी नाही आहे, मग ते काम थांबवलं। हे सर्व कामांची आम्ही सर्वजण गेलेलो होतो तिथे, नगराध्यक्ष नगरसेवक सर्वांना तिथे बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं हा पाईप बदलून जो काळा आता नवीन आला आहे ना जाड, तो टाका पकडून लाईन रस्त्याच्या ह्या साईडने घ्या, गटारच आहे त्याच्या दुसरा जर कुठं टाकला तर कधी तर तिथे येऊ शकतो, आज त्यासाठी म्हणून तो त्या साईडने घ्या हे सगळं करतो। थोडंच सांगून पुढे त्याच्यावर काहीच तुम्हाला 8 ते 9 महिने झाले पाईप फुटला ना त्यावेळी त्याच्यामध्ये सर्व आला फोटो टाकला तरी त्याच्यावर काही वाटत नाही। आनंदवाडी ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष प्रदीप प्रकाश कोयंडे ही आज आमच्या स्मशानभूमीची ही अवस्था झाली आहे। ह्याला आज 3 वर्ष झाली पूर्णपणे। पहिलं आधी काम झालं ते 1997 मध्ये काम झालं
तेव्हा स्मशानभूमी शेड बांधली गेली, लोखंडी होती, वरती पत्रे होते सिमेंटचे, आणि हवा खारं पाणी जवळ असल्यामुळे ते सगळं लोखंडी स्ट्रक्चर असल्यामुळे ते सगळं सडून गेलं आणि ते काही वर्ष टिकलं चांगलं. नंतर मग सगळं पडत जाऊन 1-3 वर्षापूर्वी सगळं एकाच तुफान वारा झाला, त्यावेळी हे सगळं पडलं, पूर्ण स्मशानावर झाकण पडलं. हे आम्ही स्वतः जाऊन नगरपंचायतीमध्ये कळवलं आणि त्यांना सांगितलं की बा असं आमच्या स्मशानावर सगळं पडलेलं आहे, माणसं लावून ते बाजूला करा. पण ते अद्याप त्यांनी त्याच्यात काय लक्ष दिलं नाही त्यावेळी. त्याच्यानंतर मग आमच्या गावामध्ये एक व्यक्तीचं हे झालं, निधन झालं. आणि त्या निधनानंतर मग रात्रीचं निधन झाल्यानंतर करायचं काय, याला दहन करायचं आहे, आता कुठे करायचं. मग सर्व आमच्या मुलांनी सगळं रात्री गेली 5 महिने आम्ही काम करतो आहे. प्रत्येक वेळी ज्या ठिकाणी जातो त्यावेळी गुहेतनं एक वेगवेगळ्याच विचित्र पक्षी प्राणी प्रवेश करतो आहे. अतिशय हा गंभीर विषय आहे. आनंदवाडी ग्रामस्थांनी आम्हाला कॉल केल्यानंतर आम्ही इथे प्रत्यक्ष भेट दिली. तुम्ही तो व्हिडिओ बघतच असाल. आज अशी दयनीय अवस्था आहे. आनंदवाडी ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष प्रदीप कोल्हे साहेबांनी त्याची वर्णन सगळं केलेलं आहे. ह्या दहन प्रेत अग्नी लावण्याच्या कामी एवढी जर नगरपंचायत किंवा संबंधित नगरसेवक किंवा संबंधित प्रशासन जर हे असेल, निद्रिस्त असेल, तर मग ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैव काहीच नाही. अतिशय गंभीर बाब आहे. पावसात त्यांनी स्वतः हे लावून विद्युतची व्यवस्था करून तिथे त्यांनी रात्री कसं बसं त्या व्यक्तीला दहन केलं. ज्या व्यक्तीच्या घरात जे घडतं आहे, ज्या गावात घडतं आहे, त्या गावातले लोक दुःखात असताना हे प्रसंगाचे निर्माण होतात. मला दुःख वाटतं आहे. आता 5 वर्षाचा कालावधी झाला आणि ही 97 नंतर ग्रामपंचायत असताना 1997मध्ये हे त्याचं बांधकाम झालेलं आहे. त्याच्यानंतर ही अशी दुरावस्था आहे. त्याच्यानंतर मधल्या काळात अजिबात त्याच्यात ही झालेले नाही, काही कामच निघालेलं नाही. संबंधित ग्रामस्थ संबंधित प्रतिनिधीला, त्या नगरपंचायतीला वेळोवेळी वारंवार विनंत्या करतात की हे काम पूर्णत्वास करून द्या, पण त्यांना थातूरमातूर आश्वासनं देऊन वेळ चालढकल केली जाते आहे. त्याकरिताच आम्ही आज शहर समन्वय समितीथे आलेलो आहोत आणि ग्रामस्थांच्या ज्या तीव्र वेदना होत्या ह्याच बाबतीत म्हणा किंवा सगळ्या बाबतीत म्हणा, त्यांनी आपल्या व्यथा आमच्यासमोर मांडलेल्या आहेत, लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत. प्रथम दर्शनी आम्ही त्यांना प्रॉमिस करत आहोत की ही जी अतिशय गंभीर बाब आहे ती आम्ही प्रशासनाच्या पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून जास्तीत जास्त लवकर ते काम पूर्णत्वास कसं जाईल आणि ते सगळं ग्रामस्थांच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने त्यांना कुठलाही त्रास न होता त्या विधिकामी ते सगळं पूर्णत्वास जाईल याची आम्ही पालकमंत्र्यांजवळ हे करू, आग्रही मागणी करू आणि जास्तीत जास्त लवकर ते काम आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असं मी समन्वय समितीच्या वतीने आश्वासित करतो. धन्यवाद.